परंतु पालक सुद्धा आपल्याकडे खूप मोठ्या प्रमाणावर जागरूक झाले, मुलांच्या शिक्षणावर, फीवर प्रचंड पैसा खर्च करतात. मी पाहिलं की ग्रामीण भागात इंग्रजी माध्यमाच्या हायफाय शाळा प्रचंड मोठ्या प्रमाणावर आल्या दिसल्या आणि गरीब गरीब घरातली मुलं त्यांची आई वडील शेतं विकून स्वतःचे दागिने गहाण टाकून मुलांना या इंग्रजी माध्यमाच्या शाळातून शिकायला पाठवत आहेत. पण तरी देखील एक आत्मविश्वास असलेली, स्वतःचा स्वर असलेली अशी पिढी आमच्या समोर येताना दिसत नाही. नेमकं काय चुकतंय? एक 4-5 प्रश्न मनात आलेले आहेत. हे सगळं ठीक आहे, म्हणजे विवेकानंदांनी भारावून जाऊन स्वप्न पाहणं आणि त्या स्वप्नांचा हा असा प्रवास. शेकडो विद्यार्थी आज MPSC IAS परीक्षांमध्ये यशस्वी होण्याकरता धडपडत आहेत. त्यांना स्वतःची ओळख मिळाली आहे. परंतु प्रत्येकाला एक पारिवारिक जबाबदारी असते, प्रत्येकाला एक कुटुंब असतं, पत्नी असते, मुलं असतात. या पारिवारिक जबाबदारीचं काय, याचं कारण आपल्याकडे या देशात NGOs समाजसेवेसाठी काढल्या जातात आणि समाजसेवेचा अर्थ समाजाने आमची केलेली सेवा. पारिवारिक जबाबदारीचं काय? मी माझ्या आईबरोबर राहतो. माझी पत्नी सोबत असते आणि 2 मुलं आहेत, श्लोक आणि ओवी. ओवी 10 वर्षाची आहे, श्लोक 5 वर्षांचा आहे. मी पहिल्यांदा काय केलं सर, गरजा कमी केल्या. म्हणजे नीड आणि ग्रीडमधला फरक आपल्याकडे जो म्हटला जातो, तर गरजा, कारण नाहीतर माझ्या सगळ्या गरजा भागल्यावर मी काहीतरी करीन असं म्हणतो आणि गरजाच कमी होत नाहीत. त्या कमी केल्या. माझ्या परिवाराला सोबत घेतलं. त्यांना 4-5 वर्ष खूप जड गेलं अगोदर, कारण त्यांची चूक नाही आहे, वेडा मी होतो. पण हळूहळू त्यांना हे समजलं की हे वेडे पण उतरणार नाही आहे, उलट वाढत जात आहे आणि ते चुकीचं नाही आहे. आणि मग पत्नीसुद्धा खरं म्हणजे माझ्या सोबत आली आणि आता ती पण त्याच्यामध्ये योगदान देते. आणि हे सगळं करत असताना असं नाही की परिवाराकडे दुर्लक्ष केलं. मी रोज 1 तास माझ्या मुलांना देतो, त्यांच्याबरोबर खेळतो, पत्नी आईला वेळ देतो 1-1 तास. आणि असं ठरवलं आहे की आयुष्यामध्ये संग्रह करायचा नाही. ज्या गरजा आहेत त्या उत्तम आत्ताच्या वर्तमानातल्या करायच्या. मुलांसाठी काही करायचं नाही, कारण ते त्यांचं करतील. ते करण्यासाठी आपण त्यांना खूप छान संस्कार, वातावरण देऊयात. दुसरा पैसा लागतो लग्नासाठी. मीच रजिस्टर केलं आहे तर माझी मुलं काही करणार नाहीत. आणि तिसरा पैसा लागतो घरं बांधण्यासाठी, तर तेही प्रश्न मिटला आहे. त्याच्यामुळे परिवाराला फार त्रास न देता हा परिवार वाढवण्याचं काम चाललंय. आज पत्नीला घेऊन आलायत? हो, आली आहे पत्नी आणि 3 मुलं मुली पण आहे मनोबल. मला पत्नीने उभं राहावं, मी आता पाहिलं इथे कुठेतरी, पत्नीने उभं राहावं, लोकांना कळू दे या वेड्या फकीर माणसाची बायको कोण आहे. जी लग्नाच्या पहिल्या दिवशी 10 मुलांची माता झाली, तीही. थँक्यू. आयुष्यातला सर्वात अभिमानाचा क्षण कोणता? आत्ता तुम्हाला फुले शाहू आंबेडकर पुरस्कार मिळाला तो, की आणखीन कुठला? 270 मुलांचा खरंच बाप आहे आणि ती जी भावना आहे ना, मी ती खरंच शब्दात नाही सांगू शकणार. पण त्यामुळे मला यावर्षी राष्ट्रीय पुरस्कार या क्षेत्रातला मिळाला. राज्यस्तरीय 7.5 लाखाचा पुरस्कार मिळाला, जी सगळी रक्कम आपल्याला बांधकामासाठी लागणार आहे. पण सर्वात मोठा क्षण सांगतो सर, मला याहून मोठा पुरस्कार एक 15 दिवसापूर्वी मिळाला. यूट्यूबला चॅनलवर माझे काही व्हिडिओज असतात आणि त्याच्यावर एक पोस्ट आली. ती अशी होती, आदरणीय सर, मी तुमचे सगळे व्हिडिओज बघतो. मी तुम्हाला माझं गुरु मानलं आहे. मला खूप कमी वेळ मिळतो व्हिडिओ बघायला, कारण मी सैन्यात आहे आणि माझी पोस्टिंग श्रीनगरच्या जवळ आहे. त्याच्यामुळे तिथून मला वेळ मिळत नाही, खडा पहारा असतो. पण दिवसातून जेव्हाही वेळ मिळतो तेव्हा मी तुमचे व्हिडिओ बघतो आणि तुमचं निस्वार्थ आणि सामाजिक काम बघून मला भरून येतं. भारत मातेची सेवा करता करता ईश्वराच्या कृपेने जर मी परत आलो तर मला तुमच्या या मानवतावादी कार्यामध्ये सहभागी व्हायला आवडेल. सर, तुम्हाला थोडा वेळ मिळाला तर 8 दिवसातून एकदा तुम्ही माझ्याशी बोलाल का? मला वाटतं मला याच्याहून जास्त मोठा पुरस्कार कधी मिळालेला नाही आणि कधी मिळणारही नाही सर, असं मला वाटतं. वा वा.
अशी 270 मुलं सांभाळायची की ज्यांना काही ना काही शारीरिक अपंगत्व आहे आणि त्याहीपेक्षा सुद्धा त्यांच्या घरातली कोणाचीही पार्श्वभूमी अशी नाही की जी चांगलं बालपण त्यांना देऊ शकेल किंवा चांगले औषधोपचार करू शकेल किंवा त्यांची मानसिक स्थिती उत्तम राहू शकेल. त्यामुळे मनानं खचलेली आणि शरीरानं पंगू असलेली अशी 270 मुलं सांभाळायची. त्यातलं प्रत्येक मुलगाच काही सरळ सुद्धा असेल असं नाही. आमच्या घरातली 2 मुलं सुद्धा सरळ सुधी नसतात. तर 270 मुलं जी तुमच्या रक्ता नात्याची नाही ती तर काही सरळ असायचं काही कारणच नाही. या सगळ्यांना शिस्त लावताना, त्यांना एक ध्येय देताना, त्यांना एक विश्वास देताना कधी त्यांच्या वर्तणुकीचा त्रास वाटला नाही? ही मुलं आपल्या मुलांसारखीच आहे. या 18 ते 22-25 वयात जी मुलं जे जे करतात ती सर्व ही मुलं करतात. त्या सगळ्या समस्या यांच्या आहेत सर. पण मला कायम असं वाटतं की म्हणूनच शिक्षकाला मी मास्तर का म्हणतो, आपल्याला मातृहृदयी व्हायला लागेल, आपल्याला माफ करावं लागेल, आपल्याला धीर धरावा लागेल आणि आपल्याला त्यांच्याकडून अपेक्षा उत्तम वागण्याच्या अगोदर न करता अगोदर त्यांना जे कमी पडलं आहे ते देण्यासाठी काय काय करता येईल हा विचार मनात येतो. आणि कोणी खूप त्रास दिला, अगदी त्यांची प्रेम होतात, त्यांचे भांडणं होतात, वाद होतात, मी प्रत्येक वेळेस विचार असा करतो, आता फरक तसा खरंच नाही आहे, पण ही जर माझी ओवी असती तर मी काय केलं असतं. आणि मग पालकत्वाचा आवाका असा वाढत जाऊन आता या सगळ्या गोष्टींची सवय झाली. आणि हे वागता वागता त्या मुलांना शिक्षण देता देता त्यांनीच मला असं शिक्षण दिलं की आपण कसं समजून घ्यावं, त्यांच्या बुटात जाऊन कसा विचार करावा. त्याच्यामुळे त्रास होत नाही सर आता. वा, आपल्याकडे शिक्षणावर एवढा प्रचंड पैसा खर्च केला जातो, सम पर्सेंटेज ऑफ GDP खर्च केला जातो. अर्थात प्रत्येक वेळी बजेटमध्ये तो खर्च केल्यानंतर आम्ही टीका करत असतो की हा पैसा कमी आहे, अमुक आहे, तमुक आहे. परंतु पालक सुद्धा आपल्याकडे खूप मोठ्या प्रमाणावर जागरूक झालेत. मुलांच्या शिक्षणावर, फीवर प्रचंड पैसा खर्च करतात. ग्रामीण भागामध्ये मी आत्ता काल परवा सांगली, सातारा या सगळ्या वडूज भागामध्ये होतो, निवडणुकीच्या ह्याच्यासाठी गेलो, तर मी पाहिलं की ग्रामीण भागात इंग्रजी माध्यमाच्या हायफाय शाळा प्रचंड मोठ्या प्रमाणावर आल्या दिसल्या. आणि गरीब घरातली मुलं, त्यांची आई वडील शेतं विकून स्वतःचे दागिने गहाण टाकून मुलांना या इंग्रजी माध्यमाच्या शाळातून शिकायला पाठवत आहेत. पण तरी देखील एक आत्मविश्वास असलेली, स्वतःचा स्वर असलेली अशी पिढी आमच्या समोर येताना दिसत नाही. नेमकं काय चुकतंय? मला कायम वाटतं की ही जी मुलं माझ्याकडे शिकतात, ज्यांना आपण अपंग म्हणतात, ही अपंग नाही आहे. हे अशा प्रकारच्या शिक्षणातून आपण आपल्या नॉर्मल म्हणवणाऱ्या मुलांना मानसिक अपंगत्व देतो आहे. आणि मनाचं अपंगत्व सर्वात वाईट. मनात भीती गेली, मनात न्यूनगंड आला, मनात चुकीचे वाईट विचार गेले, सर्वात वाईट. आणि ह्या शिक्षण, आम्ही इंग्रजी शिक्षण म्हणायला लागलो आहे, इतके आपण वेगळ्या विचारांना. इंग्रजी शिक्षण कसं असेल? इंग्रजी हे माध्यम आहे, शिक्षण वेगळं असतं, माध्यम वेगळं असतं. आणि याचं पेव याकरता फुटलं आहे की मी म्हटलं आधीच, हे कशासाठी करायचं हे निश्चितच नाही आहे. का जगायचं, का शिक्षण घ्यायचं, याच्यातून काय हवं आहे? तर आम्हाला तेच हवं आहे. आम्हाला पैसा, प्रतिष्ठा हवी आहे. आम्हाला चांगला माणूस घडलेला असा उद्देशच नाही आहे. पुन्हा चांगला माणूस म्हणजे काय हे पण निश्चित नाही आहे. आणि त्याच्यामुळे आम्हाला असा गैरसमज झाला आहे की शहरात गेलो, इंग्रजी शिकलो आणि त्यातल्या त्यात तंत्रज्ञानाचं किंवा पैसे कमवण्याचं तंत्र शिकलो म्हणजे आपल्या आयुष्याचा उद्धार होणार आहे आणि आपण आनंदी समाधानी होणार आहे. मुळात उद्देशच चुकल्यामुळे सातत्याने मग पुढ्यात आयुष्यात ॲक्सिडेंटच आहेत. आणि म्हणून आपल्याला आधी हे समजायला लागेल की ज्याच्याने आनंद निर्माण होईल, ज्याच्याने स्वतःबद्दल आत्मविश्वास निर्माण होईल, जे करताना त्यांना आनंद येईल, ज्याची भीती वाटणार नाही, अशा प्रकारचं शिक्षण आपण द्यायला पाहिजे. त्याच्यासाठी मातृभाषेतून शिक्षण पाहिजे. त्याच्यासाठी त्याला काय वाटतंय, त्याच्यात काय, माणसात असलेल्या पूर्णत्वाचं प्रकटीकरण म्हणजे शिक्षण असतं. तुम्हाला काय वाटतं त्याला शिक्षण नाही म्हणत, त्याच्यात काय हे शोधता येईल का आपल्याला. आणि याच्यासाठी इंग्रजीचं कुठलाही बाऊ करण्याची आवश्यकता नाही आहे. त्यामुळे अशा प्रकारच्या शिक्षणाची चळवळ उभारली गेली पाहिजे. तर आपल्याला 20 वर्षांनंतरचा काळ उत्तम दिसेल. आणि शिक्षकच हे करू शकतात. आणि तुम्ही जरी शिक्षक नसलात तरी आपण सगळे समाज शिक्षक होऊ शकतो. हा विचारांचं परिवर्तन जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आपण फक्त बोलत राहू, फक्त करत राहू आणि त्याच्यातून मार्ग कुठलाच निघणार नाही. सोच बदलो, देश बदलेगा. Yes. व्हॉट नेक्स्ट?
इथून पुढचा प्रवास कसा असेल? व्हॉट आर टार्गेट्स? आत्ताच्या घडीला 1 कोटी अंध, अपंग आणि अनाथ मुलं मुली, आणि मला असं जाणवलं आहे सर की समाजातला सर्वात गरजू भाग आत्ता तो आहे. म्हणजे ज्यांच्यात डेव्हलपमेंट होऊ शकते पण निसर्गानेच अन्याय केलेला आहे. तर त्या मुलांना आपलं मानून आपल्याला पुढे आणता आलं पाहिजे जर आपण चांगले माणूस असू तर. मला वाक्य नंतर समजली, आधी वागणं झालं. ते वाक्य असं समजलं आहे, खुद की संतान के लिए तो जानवर भी कुर्बानी दे देते हैं. सच्चा मानव तो वही कहलाता है जो दूसरों के लिए अपना जीवन समर्पित कर दे. मला असं वाटतं एक 5-10 कोटी तर मध्यमवर्गीय आणि उच्च मध्यमवर्गीय आपल्या देशात आहेत. प्रत्येकाला एकेकाला तरी आपलं मुलगं मानावं, एकेकाला फक्त. एक 60-70-80 हजार रुपये आमच्याकडे खर्च होतो एका मुलावर वर्षभराला. 2-3 वर्ष जर त्याला ती संधी मिळाली ना, ही मुलं तुमच्या आमच्या मुलांसारखी खूप पुढे जातील. आणि फक्त आपलं घर आणि आपली मुलं सुखी होऊन चालणार नाही आहे. आजूबाजूचा परिसर जर चांगला झाला नाही तर आपले मुलं मुली आपल्याला दोष देतील की तुम्ही आमच्यासाठी हे काय वातावरण तयार करून ठेवलं आहे. मला असं वाटतं अशा 1 कोटी मुलांची अशी व्यवस्था होवी देशात की भारतामध्ये कोणीही अत्यंत गरजू मुलगा आहे, अंध, अपंग, अनाथ कोणी असो, त्याची अडचण नाही होती या देशामध्ये. पूर्ण सगळ्या राज्यांमध्ये हे शासन साईडला राहील, समाज म्हणून आपण करावं असं माझं स्वप्न आहे आणि ते 2040पर्यंत करणार आहे. दुसरं आहे की शिक्षणाच्या उद्दिष्टामध्ये जर बदल व्हावा, नाहीतर मुलं चेपली जात आहेत, अक्षरशः चेंगरली जात आहेत अपेक्षांच्या मध्ये, आणि त्यांना गोंधळामध्ये हे समजत नाही आहे की आम्ही कुठे जावं. तर याच्यासाठी काम करायचं आहे. वा प्रेक्षको, गेले जवळपास पाऊण तास आपण यजुवेंद्र बरोबर होतो आणि हा देश काही काळांनी या वाक्यावर विश्वास बसताना हा देश कधी काळी बाबा आमट्यांसारख्या, शिवाजीराव पटवर्धनांसारख्यांचा होता यावर आत्ताच्या काळात विश्वास बसावा असं जर काम कोण करत असेल तर आमचे यजुवेंद्र महाजन करतायत, यात काही शंकाच नाही. हे बोलणं खूप सोपं असतं, परंतु दीपस्तंभामध्ये असं राहून ते काम करत राहणं, सातत्यानं करत राहणं, अत्यंत निराशाजनक असंही अनेकदा वातावरण येऊ शकतं. त्या मुलांची निराशा आपल्या अंगावर येऊ शकते. मी त्याच्या वास्तूमध्ये काही काळ काढलेला आहे. मला माहिती आहे की या मुलांमध्ये राहून काम करणं किती कठीण आहे, परंतु त्याच्यावरच मात करत अत्यंत जिद्दीनं दीपस्तंभ आज मनोबल हा प्रकल्प चालू आहे. एक शेवटचा प्रश्न आहे की हा कार्यक्रम बघून अनेक जण प्रेरित होतील आणि ते टेलिव्हिजनवर टेलिशॉपिंग असतं ना, तसंही असं एकदम सुरसुरी येते, आपणही समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे. मग लगेच लोक खिशात हात घालतात, चेक घालतात, घरी गेले की रविवार संध्याकाळी कोरम मॉल किंवा विवियाना मॉलमध्ये हे सगळं विसरूनही जातात. परंतु तरी देखील 5-10% लोक नक्की अशी असतील की जी ये वो आग जो सीने में जल रही है वो उनके दिलों में भी जलेगी. त्यांच्यासाठी तुमच्या प्रकल्पाकरता त्यांनी काय मदत करावी? खरं म्हणजे अशा सहृदयी लोकांमुळेच हा प्रकल्प उभा राहतो आहे. मी जे काही सुरुवातीला त्याग केला आहे तो फार थोडा आहे, त्याच्यानंतर आता खूप लोक सहभागी होतात. आपण आपला वेळ देऊ शकतात, आपण काही आयडियाज देऊ शकतात, काही तंत्रज्ञान देऊ शकतात. आपल्याला वेळ आणि ह्या शक्य नसतील काही गोष्टी तर आपण आर्थिक मदत करू शकतात. कारण वेळ आणि आर्थिक मदत या दोन्ही एकत्र खूप महत्त्वाच्या आहे. असं नाही आहे की यजुर्वेंद्र काहीतरी काम करतोय म्हणून तो फार महान आहे, आम्ही फक्त एवढंच करतो, असं नसतं. प्रत्येक गोष्टीचं महत्त्व त्या जागी आहे. मी फक्त काम करत राहिलो आणि आर्थिक निधीच मिळाला नाही, कारण शासनाकडे याच्यासाठी निधी नाही आहे 18च्या वर्षांसाठी. तर आपण कुठल्याही पद्धतीने काही लोकांना सांगा ज्यांच्याकडे निधी आहे, त्यांना या चांगल्या कामाची माहिती देणंसुद्धा खूप मोठी गोष्ट आहे. आम्हाला 2,000 रुपये मिळाले ना तर महिन्याभराचं त्या मुलामुलींचं जेवण, नाश्ता आणि सगळा खर्च निघतो. खूप मोठी गोष्ट आहे. आणि एकेका मुलामुलीची काय दुःख आहे रोज सकाळी उठल्यापासून आम्ही बघतो. तर आपण आर्थिक देऊ शकतात. आपण प्रोजेक्टला भेट द्या. अमृत यात्राच्या माध्यमातून मुंबईतली अनेक लोक हा प्रकल्प बघायला आले आणि तिथे आल्यावर म्हटली, आमच्या आयुष्यात आम्हाला अमृत यात्राने अमृतासारखा हा अनुभव दिला. तर आपल्याला येता आलं. या एक वेबसाईट आहे दीपस्तंभ फाउंडेशन नावाची, आणि तसंच यूट्यूब चॅनल आहे, आपण त्याच्यावर पण डोनेशन करू शकतात. आपण या आणि अशी मुलं जर मिळाली, जळगाव आणि पुण्यात आता प्रकल्प सुरू केला आहे मागच्या 4 महिन्यापूर्वीच, तिथे 100 मुलं आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, अशा प्रकारची मुलं जर आपल्याला भेटलीत तर त्यांना दया नका दाखवू, त्यांच्याशी मैत्री करा. दुसरी गोष्ट, त्यांना सोबत घ्या आणि त्यांना या प्रकल्पापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.